हेलो फ्रेंड्स, दिस इज गिरीश अंबाडे फ्रॉम डेव्हलप स्किल अकॅडमी। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या समर 2022 परीक्षेमधील बीकॉम थर्ड इयर सेमिस्टर 6 इंग्रजी विषयाचा फॉर्मॅट आणि पेपर लिहिण्याचे तंत्र याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत। मित्रांनो, कोविड-19 प्रादुर्भावामुळे परीक्षा पद्धतीमध्ये काहीसे बदल करण्यात आलेले होते, परंतु पुन्हा एकदा पूर्वस्थितीत आपण आल्यामुळे कोविड-19 परिस्थिती कमी झाल्यामुळे कोविडच्या कालावधीच्या आधी ज्या प्रचलित पद्धतीने डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने पेपर घेतले जायचे त्याच पद्धतीने यावेळेला देखील परीक्षा होणार आहे। परंतु मुलांच्या अडचणी लक्षात घेता विद्यापीठाने उन्हाळी 2022 या परीक्षेकरताच काही प्रमाणात बदल देखील केलेले आहेत। हे बदल आणि पेपरचा फॉर्मॅट याबद्दलच आपल्याला आज सविस्तर चर्चा करायची आहे। तेव्हा जास्त वेळ न घेता पाहुयात न्यू पेपर फॉर्मॅट अँड पेपर सॉल्व्हिंग टेक्निक ऑफ बीकॉम थर्ड इयर सेमिस्टर 6 सब्जेक्ट इंग्लिश। इंग्रजी विषयाचे पेपर फॉर्मॅट आणि पेपर सोडवण्याचे तंत्र याबद्दल आपण माहिती पाहूया। चला तर सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ। मित्रांनो, पेपर फॉर्मॅट पाहण्याआधी आपल्याला सिलेबसही थोडक्यात लक्षात घेणं गरजेचं आहे। बघा, इथे बीकॉम थर्ड इयर सेमिस्टर 6 कंपल्सरी इंग्लिश विषयाचा जो सिलेबस आहे तो इथे आपल्याला पाहायचा आहे। त्यापूर्वी लक्षात घ्या, आपला जो पेपर असणार आहे हा 2 तासाचा असणार आहे आणि त्याला मार्क्स 40 असणार आहे। विद्यापीठाने उन्हाळी 2022 परीक्षेकरता काही प्रमाणात जे बदल केले ते वेळेच्या संदर्भात देखील आहेत। बघा, इथे प्रति तास 15 मिनिट आपल्याला एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे। याप्रमाणे 2 तासाला 30 मिनिटे एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे, म्हणजेच तुमचा जो पेपर असणार आहे हा 2.5 तासांचा असणार आहे। हे आपण इकडे लक्षात घ्यायचं आहे आणि हा पेपर एकूण 40 गुणांचा होणार आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे। आपल्याला प्रश्न सोडवताना 40 गुणांचेच प्रश्न सोडवायचे आहे। कुठलेही प्रश्न सोडवण्याची मुभा आपल्याला या परीक्षेत दिलेली आहे। ऑर मधले सुद्धा आपण प्रश्न यामध्ये लिहू शकतो, फक्त लक्षात असू द्या 40 गुणांचे प्रश्न आपल्याला इथे लिहायचे आहे। बघा, सिलेबस मध्ये काय सांगितलं आहे। युनिट 1 प्रोज, यामध्ये एकूण 4 लेसन आहेत आणि हे सगळे बायोग्राफिकल लेसन आहेत। 1 सुंदर पिचई, 2 मल्लिका श्रीनिवासन, 3 मोहम्मद युनुस आणि 4th जो आहे तो RTI राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट च्या संदर्भात आहे, माहितीचा अधिकार। तर इथे हे 4 टॉपिक आहेत। त्यानंतर युनिट 2 मध्ये पोएट्री सेक्शन आहे, यामध्ये 4 पोएम्स आहेत। 1 ऑल द वर्ड्स ए स्टेज, 2 हाऊ डू आय लव दी, 3 द डक अँड द कांगारू अँड 4 ओ टू ऑटम। अशा प्रकारचे 4 पोएम्स यामध्ये दिलेले आहेत। 4 लेसन इथे प्रोज पॅटर्न मध्ये आपल्याला इथे दिलेले आहेत। त्यानंतर युनिट 3 कम्युनिकेशन स्किल वर आधारित आहे, यामध्ये एम्प्लॉयबिलिटी स्किल, लीडरशिप, टीम वर्क, टाइम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि कम्युनिकेशन स्किल, यामध्ये ऍडव्हर्टायझिंग, टाइप्स ऑफ ऍडव्हर्टायझिंग, ऍडव्हर्टायझिंग मीडिया, टेक्निक्स ऑफ इफेक्टिव्ह ऍडव्हर्टायझिंग यावर आधारित प्रश्न परीक्षेत विचारण्यात येतील। आणि याच अनुषंगाने आपल्याला हे सगळे टॉपिक नीट समजून घ्यायचे आहे आणि परीक्षेमध्ये लिहायचे आहेत। बघा, पेपर फॉर्मॅट कसा असेल। मार्किंग स्कीम प्रोज any 3 out of 4, म्हणजे 4 प्रश्न तुम्हाला दिलेले असतील question 1 मध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला कोणती 4 दिले असतील, 4 पैकी कोणती 3 लिहायची आहे, म्हणजे पहिले 3 लेसन केले तरी पुरेसा आहे। पण समजा 4 प्रश्नांची उत्तर तुम्हाला लिहायचे असतील तर तुम्ही 4 प्रश्न लिहू शकता। प्रत्येक प्रश्नाला 4 गुण आहे, याप्रमाणे 12 गुणांचा हा प्रश्न आहे आणि इथे जर तुम्ही 4 प्रश्न सोडवले तर 16 पैकी गुण तुम्हाला मिळतील, जरी 12 मार्काचा हा प्रश्न असेल। म्हणजेच जे एक्स्ट्रा प्रश्न आहेत या एक्स्ट्रा प्रश्नांना देखील तपासलं जाणार आहे आणि त्याला देखील गुण मिळणार आहे। त्यानंतर युनिट 2 पोएट्री, हा सुद्धा प्रश्न वरील प्रमाणेच आहे question 2। any 3 out of 4, म्हणजे 4 प्रश्न दिलेले असतील त्यापैकी 3 लिहायचे आहे 12 गुणांसाठी, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा किती गुणांचा असेल, 4 गुणांचा असेल। जर तुम्ही 4 पोएमचा अभ्यास चांगला केलेला असेल तर 4 प्रश्न लिहू शकता, प्रत्येक प्रश्नाला 4 गुण, याप्रमाणे 16 पैकी गुण तुम्हाला मिळू शकतात। म्हणजेच अमरावती विद्यापीठाने नवीन नियमावलीनुसार फक्त याच परीक्षेसाठी जे एक्स्ट्रा प्रश्न आहेत ते तुम्हाला सोडवण्याची मुभा दिली आहे। फक्त लक्षात असू द्या की आपण सोडवलेल्या उत्तरांचे जे प्रश्न आहेत त्यांची गुण हे 40 गुणांच्या वर जाता कामा नये, हे आपण इथे लक्षात ठेवायचं आहे। त्यानंतर क्वेश्चन 3 असणार आहे युनिट 3 कम्युनिकेशन स्किल,
कम्युनिकेशन स्किलवर हा प्रश्न असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला तीन प्रश्न दिले जातील, त्यापैकी कोणती दोन लिहायचे, तीन दिले जातील दोन लिहायचे आहे आठ गुणांसाठी, म्हणजे प्रत्येक उपप्रश्न हा चार गुणांचा आहे। तर तीनही प्रश्न लिहायचे असेल तर बारापैकी तुम्हाला गुण मिळू शकतात। म्हणजे लक्षात घ्या की समजा एखाद्या प्रश्नामध्ये तुम्हाला वरचे लिहिता येत नाही, दोन लिहिले तर मग खालचा एखादा एक्स्ट्रा प्रश्न तुम्ही लिहू शकता। जे लिहिता येत नाही त्याचा नोट करायचा नाही, जे लिहिता येतात ते तुम्ही एक्स्ट्रा प्रश्न लिहिले तरी चालतील। म्हणजे इथे तुम्हाला तीन लिहायची गरज नाही, चारही लिहू शकता। इथे सुद्धा तीन लिहायची गरज नाही, चारही लिहू शकता, जेवढे लिहिता येईल तेवढे लिहू शकता। इथे सुद्धा दोन लिहायची गरज नाही, तुम्ही तीनही लिहू शकता। म्हणजे तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार तुम्हाला जे येतात ते चांगल्या प्रकारे लिहू शकता। फक्त लक्षात असू द्या की तुम्ही सोडवलेल्या प्रश्नांचे गुण जे आहेत ते 40 गुणच असले पाहिजेत, 40 पेक्षा जास्त नसावे। 40 पेक्षा कमी असतील तर 40 पैकी मार्क मिळतील। समजा तुम्ही 50 गुणांचे प्रश्न सोडवले असेल, 50 पैकी तुम्हाला 25 मिळाले, तर 50 पैकी 25 म्हणजे 50% गुण झाले, तर 40 पैकी 50% गुण म्हणजेच काय 20 गुण इथे तुम्हाला दिले जातील। तेव्हा हे लक्षात ठेवा की ऑर मधील प्रश्न तुम्ही कोणते लिहू शकता, तुम्हाला कोणताच प्रश्न लिहू नका असं नाहीये, कुठलेही प्रश्न लिहू शकता, कितीही लिहू शकता, फक्त गुण मात्र 40 वर जाऊ देऊ नका, हे आपण इथे लक्षात घ्यायचं आहे। अन्यथा आपल्या लिहिल्याच्या मेहनतीला काही फारसा फायदा होणार नाही। तेव्हा पेपर फॉर्मॅट 3 क्वेश्चन्स, प्रत्येकाला 12 12 आणि एकाला 8, याप्रमाणे 12 2 24 आणि 8 32, आणि त्यानंतर 8 गुणांचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे युनिट 1 आणि 2 वर, म्हणजेच पोएट्री आणि प्रोज वर, लेसन आणि पोएट्रीवर 8 गुणांचे प्रश्न असणार आहे। म्हणजे प्रत्येक लेसन एक गुणाचा एक प्रश्न असणार आणि हे 8 गुण म्हणजेच 32 आणि 8 40 गुणांचे मार्क्स। लक्षात ठेवा युनिट 1 प्रोजला 12 गुण, पोएट्रीला 12 गुण, त्यानंतर रायटिंग स्किलला 8 गुण आणि एमसीक्यू क्वेश्चन जे आहेत त्याला 8 गुण, याप्रमाणे 12 2 24 आणि 8 2 16 24 + 16 एकूण 40 गुणांचे हे प्रश्न असणार आहे। लक्षात ठेवा समजा एखाद्या प्रश्नातले कमी प्रश्न लिहिता येत असतील तर दुसऱ्या प्रश्नातले तुम्ही जास्त प्रश्न लिहा आणि 40 मार्कांचे प्रश्न कम्प्लीट करा, जेणेकरून 40 पैकी तुम्हाला मार्क्स दिले जातील। अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो बीकॉम फायनल इयर सेमिस्टर 6 सब्जेक्ट इंग्लिश फॉर्मॅट अँड टेक्निक ऑफ पेपर सॉल्विंग क्वेश्चन इंग्लिश क्वेश्चन पेपर फॉर्मॅट याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर विद्यार्थी मित्रांनो लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये। थँक्यू।